वाडदेवच्या सोनावाला कंपाऊंड मधल्या खासगी जागेवरील अनधिकृत मंदिर पाडण्यासाठी आदेश देऊनही कारवाईसाठी चालढकल करणाऱ्या मुंबई महापालिकेला हायकोर्टानं आज फटकारलं. पोलीस बंदोबस्त असतानाही कारवाई थांबवणाऱ्या पालिका आयुक्तांना प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे आदेश दिलेत. एरवी पोलीस बंदोबस्त नसल्यामुळे अनधिकृत बांधकामांवर कारवाई करता येत नसल्याचं कारण मनपा पुढे करत असते, पण गेल्या मंगळवारी 600 अधिक पोलिसांचा फौजफाटा दिला असूनही तिकडे कोणीच फिरकलं नाही. कोर्टानं या संदर्भात बीएमसी आयुक्तांना 7 दिवसांमध्ये व्यक्तिगतरित्या प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे आदेश दिलेत. मंदिर पाडू नये यासाठी स्थानिकांची याचिकाही कोर्टानं फेटाळून लावली. आज कोर्टाने डायरेक्टली म्युन्सिपल कमिशनरला फटकार दिलेली आहे, कारण कोर्टाच्या हिशोबाने सुद्धा जेव्हा 1000 पोलीसमॅनच्याहून जास्त साईटवरती डेमॉलिशनला 6 ऑक्टोबरला प्रेझेंट होते, तेव्हा कुठली अशी कॉर्पोरेशनची पॉलिसी आहे जे म्युन्सिपल कमिशनरला परमिशन देते की त्यांनी डेमॉलिशन हॉल्ट करावं? ह्याच्याबद्दल कोर्टाने डायरेक्टली म्युन्सिपल कमिशनरला पर्सनली एक ॲफिडेविट एका आठवड्यात फाईल करून द्यायला सांगितलेलं आहे. आज रहिवाशांनी आमच्या पेटिशनमध्ये इंटरव्हेन्शन फाईल करून डिमॉलिशनच्या ऑर्डरच्या जी स्टे मागितली होती तीसुद्धा आज कोर्टाने फेटाळलेली आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.